जो नवीन सेटलमेंट झोन प्लान तयार केला त्याच्या खातीर आता पंचायती वांगडाच थळावे नागरिकही ह्या प्लॅनांक विरोध करीत असतात। 2 तारखेक सगळ्यात पहिली चांदेल हसापूरचे सरपंच तुळशीदास गावस हांच्या मुखेलपणाखाली ग्रामसभा झाली। तातून पहिलो ठराव हो सेटलमेंट झोना खातीर विरोध करपी ठराव मंजूर झाला। त्या उपरांत आयज आगरवाडा सरपंच अँथोनी फर्नांडीस हांच्या मुखेलपणाखाली सभा झाली। तातूंतल्यान ठराव घेतला। शिवाय चोपडे पारसे सरपंच अजय कलंगूटकर हाच्याय उपस्थितीत अशा प्रकारचो ठराव घेतला आणि लोक जागृताय करीत असतात। पेडणे तालुका नागरिक समिती जी कार्यरत असतात ताणीही उलो मारला आणि लोकांक जागृती करपाचे काम सुरू आहा। गावागावात बैठका जाता, कानाकोपऱ्यात बैठका चालू असतात आणि ह्या प्लॅनांक कडाडून विरोध करीत असतात। फुडे फुडे चडान चड लोक जागृती करून ह्या प्लॅनांक विरोध करपा खातीर ठिकठिकाणी बैठका घेऊन येतात। आमदारांनी आपली शिटकावणी दिल्ली असा। थळावे पंचायती एकठांय जावपाचे असा आणि आताच मिळिल्ल्या माहितीनुसार मांद्रे मतदारसंघातले सगळे पंचायतींतले सरपंच पंच सदस्य आणि उपसरपंच हांची एक मुखेल बसका शुक्रारा मांद्रे हांगासर जावपाची असा अशी माहिती जाल्या।